अंधारे सर उत्स्फूर्तपणे परदेश वारी उद्योजाने उभयतांना शुभेच्छा दिली. तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव संत महंत सर्व महामाता छत्रपती शिवाजी महाराज, तसेच आजच्या या साप्ताहिक वर्गाचे लीडिंग करणारे आपले मार्गदर्शक सन्माननीय आदरणीय धर्मचारी संघादित्य, त्याचबरोबर ज्येष्ठ धर्ममित्र वाघमारे सर, देवकांत सर, त्यानंतर जगताप ताई आणि दोघं जण आहेत नाही का पती पत्नी, त्याचबरोबर काकडे ताई आहेत, मस्के ताई आहेत, गडाकुश ताई आहेत, सर्वच आपले इथं बांधव आहेत. आणि आल्याने मला याची पार्श्वभूमी या विषयाची माहीत नाही, पण तरीसुद्धा हे दोघं जण जात आहेत आपले धर्ममित्र, तर खूप मला आनंद वाटला. कारण मीही एकदा असं सहलीला संघादित्य गेलेलो होतो आपल्या त्रिरत्न संघाच्या माध्यमातून, म्हणजे आम्हाला काही माहितीच नव्हतं, म्हणजे माझी तर खूप अवस्था ही झालेली होती, 17 दिवसाची सहल होती, परंतु आपल्या भारतात होती. आम्हीही फॉरेनला परत गेलो तिकडं नेपाळला, परंतु तुम्ही थायलंडला एवढ्या लांब चाललेला आहात. जगताप मावशी असतील, जगताप बाबा आहे, आपले धर्ममित्र आहे, आणि खरोखर मला आनंद वाटतोय की आपल्या या छोट्याशा समूहातले दोन व्यक्ती फॉरेनला निघाले. अत्यंत म्हणजे, कारण तो देश जो आहे तो पूर्ण बुद्धिझम देश आहे. कारण माझा एक मित्र राजेश पवार नावाचे शिक्षक आपले इथं साताऱ्यातच राहतात, आणि ते थायलंडला गेलेले होते शिक्षकांची टीम, आणि मग तिथून मला त्यांचा फोन आला होता. अर्थात ते ओपन कॅटेगरीतले होते, आणि मला सांगितलं की सर राव तुम्हाला काय अनुभव आहे, म्हणजे जगताप मावशी तुम्हाला काय सांगणार नाही, तिथं जो देश आहे तो पूर्ण बुद्धिझम आहे, आणि तिथं वेगवेगळ्या मूर्त्या बुद्धांच्या आहेत, किंवा तिथं म्हणजे बुद्धांना मानणारा जे देश बुद्धिस्ट, तर खरोखर तुमचं भाग्य आहे की एवढ्या वयात तुम्ही तिथं एवढ्या फॉरेनला जात आहात, कुठेतरी माध्यमातून सहल असेल तुमची, किंवा लाखो रुपये खर्च करावे लागतात. म्हणजे सकाळी आम्ही गेलो होतो बिहार आणि याला, तर माझ्याजवळजवळ 1.5 लाख रुपये गेले होते. म्हणजे त्या पद्धतीनं तुम्हाला आर्थिक, म्हणजे तुम्ही चांगलं हे करत आहात. दरम्यानच्या काळात मलाही तुमच्या घरी येण्याचा योग, म्हणजे काहीतरी अडचणी निघाल्या, आणि त्याच्यामुळं ताईंनी सांगितलं की तुम्ही अहो आला नाही. ज्या वेळेला आपला सात भीम युगाचा हा कार्यक्रम सुरू आहे, खरोखर एक चांगला असा कार्यक्रम, गेले 3-4 वर्ष पुण्यामधून जसं कोविडची साथ होती, आणि तेव्हापासून ताई म्हणजे प्रत्येक वेळेला आम्ही यायचा प्रयत्न करतो, पण शक्य होत नाही, कारण सेवेत असताना किती प्रॉब्लेम असतात तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि मग याच्यावर सगळे मात करून मग आपण हे करत असतो, तर जगताप ताई खरोखर